सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला लाल बटन दाबा आणि जे बेल आयकॉन दिसते बेलचं चिन्ह त्याला प्रेस करा, याने तुम्हाला मी जे नवीन रेसिपीज टाकते त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिप्ड क्रीम कसं बनवायचं, केकच्या आयसिंगसाठी फुल प्रोसेस व्हिप्ड क्रीमची कशी बनवायची ते मी इथे दाखवणार आहे। बेसिक हे व्हिप्ड क्रीम 5 मिनिटात बनवू शकता तुम्ही आणि त्यामध्ये तुम्हाला हवे ते कलर तुम्ही नंतर ॲड करून केकवर आयसिंग करू शकता। खूप सोपी प्रोसेस आहे व्हिप्ड क्रीम बनवायची। डिटेल व्हिडिओ दाखवण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे। तर व्हिप्ड क्रीम बनवण्यासाठी व्हिडिओ चालू करूया आपण, त्यासाठी काय लागणार आहे ते बघून घेऊया। इथे व्हिप्ड क्रीम इथे हे 1 वर्ष चालतो हा व्हिप्ड क्रीमचा डब्बा। जर तुम्ही पॅक करून याला परत फ्रीजरमध्ये ठेवलं तर नॉन डेअरी आहे, डेअरी फ्री आहे हे व्हिपिंग क्रीम। टॉपिंग किंवा डेझर्टसाठी किंवा फिलिंगसाठी पण तुम्ही हे वापरू शकता। याच्यात साखर टाकायची गरज पडत नाही, साखर याच्यामध्ये ऑलरेडी असते। तर आता इथे तुम्ही जे इलेक्ट्रिक बीटर असते त्याने पण व्हिप करू शकता, पण माझ्याकडे ही मशीन आहे प्रेस्टिजची, त्याने मी व्हिप करून घेणार आहे। याच्यात पण पटकन जवळजवळ 4 ते 5 मिनिटातच व्हिप्ड क्रीम केकसाठी बनवून तयार होतं। क्रीम बनवण्यासाठी काय जरुरी आहे ते मी सांगते तुम्हाला। तुम्हाला जर उद्या आयसिंग करायची असेल व्हिपिंग क्रीमची तर तुम्हाला हे वरच्या फ्रीजमध्ये कन्सिस्टन्सी तुम्ही ह्या प्रकारची पाहिजे क्रीमची बघू शकता। त्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी आयसिंग करायची आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही वरच्या फ्रीजमधनं काढून खालच्या फ्रीजमध्ये याला ठेवायचं आहे आणि जर इमर्जन्सीज करायची गरज पडली तर रेफ्रिजरेटर वरच्या फ्रीजर मधून काढून डायरेक्टली तुम्ही बाहेर ठेवून याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तुमची व्हिप क्रीमची राहिली पाहिजे। तर आता मशीनमध्ये मी व्हिप क्रीम टाकून घेतलेला आहे। परत सांगते तुम्ही इलेक्ट्रिक बीटरने किंवा हँड विस्क येते त्याने हाताच्या ते रवीने पण करू शकता स्टीलच्या। तर आता मी याला फिरवून घेते आहे मिक्सरमधून। कन्सिस्टन्सी तुम्हाला व्हिप क्रीम कशी बनली ते मी पुढे दाखवणार आहे। तर आता याला जवळजवळ 3 ते 4 मिनिटं मी पहिले फिरवून घेते आणि नंतर मी त्याला चेक करणार आहे व्हिप क्रीम बनलं का नाही ते। तर व्हिप क्रीम तुमचं पूर्ण बनलं का नाही हे कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगते। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, जर ख्रिसमस केकची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर ती तुम्ही बघू शकता। व्हिप क्रीम बनलेला आहे पण थोडं अजून याचं पॉईंट जरा पण हलत नाही, तुम्ही बघू शकता। असं जर क्रीम तुमचं झालं तर तुमचं व्हिप क्रीम केकवर आयसिंग करण्यासाठी पूर्ण तयार झालेलं आहे असं समजायचं। जर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त व्हिप्ड केलं याला तर हे पूर्ण कडक होऊ शकतं, ते तुम्हाला मग नंतर डेकोरेशनसाठी काम येतं। पण जर तुमचं क्रीम कडक झालं तर त्यासाठी पण मी जर जास्त क्रीम तुमच्याकडून फिरवण्यात आलं तर परत एकदा सांगते मी तुम्हाला, थोडंसं त्या क्रीममध्ये परत क्रीम ॲड करून तुम्ही परत याला मिक्सरमधून हे मशीनमधून फिरवू शकता किंवा बीटरने फिरवून घेऊ शकता। तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी तुम्हाला व्हिप्ड क्रीमची तुमची झालेली पाहिजे, बिलकुल खाली पडत नाही, चमच्यावर घेतलं तरी तुम्ही बघू शकता। आणि जो पॉईंट तुमचा बिलकुल हल्ला नाही पाहिजे, असं तुमचं झाल्यावर समजायचं व्हिप क्रीम तुमचं बनवून तयार आहे। तर हे व्हिप क्रीम तुमचं बनवून तयार आहे। यामध्ये तुम्ही आता फ्लेवर ॲड करू शकता। जर तुमचं व्हॅनिला केक असेल तर व्हॅनिला इसेन्स तुम्ही टाकू शकता, पायनॅपल असेल तर पायनॅपल थोडं इसेन्स टाकून व्हॅनिला इसेन्स बेसिक त्याचं टाकून तुम्ही करू शकता। आणि वेगवेगळे कलर टाकायचे असतील तर वेगवेगळे फूड कलर टाकून तुम्ही याची वेगवेगळ्या कलरची आयसिंग पण करू शकता। तर व्हिप्ड क्रीमची ही पूर्ण रेसिपी दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे। रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।